Hello friends, today we see Bal Bharati Standard 2 English Medium. Last time we see Yash and Moti. Now we see 1.5 Language Study. In language study, there is some questions is there. Okay, we have to answer it from students. There is a first question, what is your name? म्हणजे तुझे नाव काय? ज्यासाठी मुलांनी त्यांची नावं सांगणं अपेक्षित आहे. मुलांनी कसं यामध्ये उत्तर द्यावं लागेल. व्हॉट इज युअर नेम? माय नेम इज डॅश अँड डॅश. ओके, माय नेम इज वर्षा. ओके, व्हॉटच्या ठिकाणी माय घालायचा. इज तसंच राहतं. युअरच्या ठिकाणी माय येतं आणि नेमच्या ठिकाणी तुमचं नाव येतं. नेक्स्ट, आर यू अ बॉय ऑर अ गर्ल? वी हॅव टू look for gender and tell we are boy or girl. I am a boy or I say I am a girl. Boy म्हणजे मुलगा, girl म्हणजे मुलगी. Next, who all are there in your family? म्हणजे तुमच्या फॅमिलीत कोण कोण आहेत. आता त्यामध्ये आपली फॅमिली बघायची. आपल्या फॅमिलीत कोण कोण आहे. तर जनरली आय हॅव माय मदर, माय फादर अँड माय यंगर म्हणजे लहान. अँड म्हणजे लहान म्हणजे छोटीशी आपली बहीण असेल तर माय यंगर सिस्टर. जर भाऊ असेल तर माय यंगर ब्रदर. जर तो काही नसेल, तुम्ही एकच असाल, एकुलते एक, तर तिथं सांगा की माय मदर, माय फादर अँड मी in my family. Next, which places do you like to visit? इथे प्लेसेस म्हणजे जागा. कोणकोणत्या ठिकाणी तुम्हाला जायला आवडतं. विजिट म्हणजे भेट. भेट द्यायला कोणकोणत्या ठिकाणी आवडतं. तर तुम्हाला जनरली कुठे जायला आवडतं ते तुम्ही शोधा. म्हणजे तुम्हाला जसं की बागेत जायला आवडतं. बागेला आपण गार्डन म्हणतो. किंवा तुम्हाला मॉलला फिरायला आवडतं. अदरवाईज तुम्हाला नदीच्या किनारी जायला आवडतं, रिव्हर साईड. तर मग या ठिकाणी असं लिहायचं, आय लाईक टू व्हिजिट अ गार्डन. नेक्स्ट, विच इज युअर फेवरेट ॲनिमल? फेवरेट म्हणजे सगळ्यात आवडतीचं, ॲनिमल म्हणजे प्राणी. तुम्हाला सगळ्यात कोणता प्राणी आवडतो? तर यामध्ये पेट आणि वाईल्ड दोन्ही ॲनिमल्स असू शकतात. म्हणजे पाळीव घरात आपण पाळतो ते, कुत्रा मांजर वगैरे, किंवा जंगलातले वाईल्ड ॲनिमल्स सुद्धा असू शकतात. तर तुम्हाला कोणता आवडतो ते इथे लिहायचंय. आय लाईक किंवा माय फेवरेट ॲनिमल इज. त्यांनी कसा प्रश्न विचारला त्याप्रमाणे आपण उत्तर द्यायचं. माय फेवरेट ॲनिमल इज कॅट. नेक्स्ट, व्हॉट डू यू लाईक टू ईट? ईट म्हणजे खाणे. तुम्हाला खायला काय आवडते? आय लाईक टू ईट पिझ्झा और आय लाईक टू ईट रोल्स. ओके, तुम्हाला काय आवडते ते तुम्ही सांगा. पावभाजी आवडते किंवा अजून काही ते. व्हॉट इज युअर फेवरेट टॉय? तर फेवरेट सारखा शब्द येतोय. फेवरेट म्हणजे तुम्हाला आवडतं ते. तुम्हाला आवडतं ते, आवडीचं काहीतरी. टॉय म्हणजे खेळणं. तुम्हाला कुठलं खेळणं आवडतं? तर मुलगा असेल तर मग आय लाईक किंवा माय फेवरेट टॉय इज कार. मुलगी असेल तर माय फेवरेट टॉय इज डॉल. नेक्स्ट, डू यू राईट विथ अ पेन और पेन्सिल? जनरली इन सेकंड स्टँडर्ड वी राईट विथ अ पेन्सिल. सो हिअर वी से I write with a pencil. All these are naming words. आन्सर्स मध्ये आपण सगळ्याची नावं सांगितली आहेत. बरोबर, त्याला आपण म्हणतो नेमिंग वर्ड्स. म्हणजे इथे आपण नाव सांगतो, इथे सांगतो, इथे घरच्यांची नावं सांगतो, इथे जागेचं नाव सांगतो, इथे प्राणीचं सांगतो, इथे खायचं सांगतो, इथे खेळण्याचं सांगतो आणि इथे आपण स्टेशनरीची नावं सांगतो. तर त्या प्रकारे आपण इथे सगळे नेमिंग वर्ड्स बघितलेले आहेत. Thanks for watching guys. Please like, share and subscribe.
If you like this video,